व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला फ्रोझन मटार घरच्या घरी कसे बनवायचे म्हणजे आपण मटार जास्त काळ कसे टिकू शकणार ते दाखवणार आहे। इथे मी 2 किलो हिरवे मटार घेतलेले होते, त्याचे मी व्यवस्थित सोलून दाणे काढून घेतलेले आहेत। आता आपण हे मटार फ्रोझन मटार कसे बनवायचे ते पाहणार आहोत। इथे मी गॅसवर एका कढईमध्ये 4 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेले आहे। हे पाणी आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे। त्यात आपल्याला 1 चमचा साखर घालून घ्यायची आहे, त्यामुळे आपले मटार व्यवस्थित जास्त काळ टिकतात। इथे आपलं पाणी व्यवस्थित उकळायला लागलेलं आहे, त्यात आपण आता हे मटार घालून घ्यायचे आहेत। गरम पाण्यामध्ये मटार टाकल्यानंतर आपल्याला त्याला 1 ते 2 मिनिटच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे। त्यानंतर गॅस बंद करून ह्या पाण्यात आपण 5 मिनिट ते मटार असेच राहू द्यायचे आहेत। 2 मिनिट झालेले आहेत। आता आपण गॅस बंद करून हे 5 मिनिट असेच राहू द्यायचे आहेत। 5 मिनिट झालेले आहेत। आता आपण हे मटार एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत। इथे मी अशा प्रकारे एका कढईमध्ये ही चाळणी ठेवून घेतलेली आहे। आता हे उकळलेले मटार आपण यात काढून घेणार आहोत। मी हे मटार आता एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याचं सर्व पाणी निघून जाईल आणि त्यानंतर थंड झाल्यावर एका झिपलॉक बॅगमध्ये मी ते ठेवणार आहे। झिपलॉक बॅग तुम्हाला दुकानात अवेलेबल होतील किंवा तुम्ही ऑनलाईनही मागवू शकतात। मी इथे अशा प्रकारे झिपलॉक बॅगेचा वापर केलेला आहे। ही मुलांच्या ड्रॉइंग किटची झिपलॉक बॅग आहे, तुम्ही बघू शकता। ही इथे अशा प्रकारे लॉक होते। ते उकळलेले मटार मी थंड झाल्यानंतर यात भरून घेणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून ते आपण 6 महिने ते 1 वर्षापर्यंत व्यवस्थित वापरू शकतो। मी आधी देखील अशाच प्रकारे 2 किलो मटार आणून हे गरम पाण्यातून थोडं 2 मिनिटं उकळून ठेवून घेतलेले होते, तुम्ही बघू शकता। अशा प्रकारे मी हे मटार व्यवस्थित करून एका झिपलॉक बॅगमध्ये ठेवून फ्रीजरमध्ये ठेवलेले होते। अशा प्रकारे जर आपण फ्रोझन मटार तयार करून ठेवले तर आपल्याला पटकन ते काढून वापरता येतात। ते वापरायचे कसे ते मी तुम्हाला सांगते। आपल्याला जेवढे मटार वापरायचे असतील तेवढे मटार काढून घ्यायचे आणि त्यानंतर थोडं गरम पाणी करून त्यात ते 1 मिनिटभर ठेवायचे आणि नंतर पाणी काढून आपण ते वापरू शकतो। मी दरवर्षी अशाच प्रकारे फ्रोझन मटार तयार करून घेते। तुम्हीही अशाच पद्धतीने फ्रोझन मटार तयार करा, म्हणजे इमर्जन्सी असल्यास आपल्याला पटकन ते वापरता येतात, बाजारात जायची गरज आपल्याला पडत नाही। व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे माझे यापुढील जे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत। पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।